ते का आंब्याची पार्टी? आता आंब्याची पार्टी. आपण रायवल आंबे आणलेले ना रत्नागिरीतून. अरे पटकन सुटतं ना. झाड आहे म्हणून तशी पटकन मारायची. बघ केवढं छोटूच आहे, कोणी सोडलंय ना. एक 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 सर्व येते. हे काय मागवलंय आपण? व्हेज बिर्याणी. इलेक्ट्रिशियन आले सामान घेऊन. काय आणायला गेलेला? एवढं लाईटीचं सामान मुंबईतून आणला तरी पण इथे किती सामान आणायला गेलं? हे सर्व बोर्ड बीड सर्व. बोर्डचं वायरी सर्व. बोर्ड तेच ना. हे सर्व गेले इलेक्ट्रिशियन वरती. आणि त्यावरून मी जेट्टीवरून पण आलो जाऊन. जेटीला कशाला गेलेला? दाखवतो. असं? आता ते काल हॉटेलमध्ये खाल्लं ना, रेस्टॉरंटमध्ये खाल्लं तर चव लागली ना. मग बोलला तर मम्मीला रेसिपी बनवायला आणलं, एक वेगळं आणलं दाखवतो. बुबू बुबूला वास आला असेल. हे बघा आमच्या दिलने खडबडवलेला. पण मी ते बदलात का नाही माहिती काय? दिलची आठवण. मग हा म्हणजे ते आठवण म्हणून मी ठेवलंय. माणसं म्हणतात की एवढं चांगलं सर्व आहे ते करत का नाही. मुलं नाही आवडतं बोललं ते. हे मला खायला सर्वांनी खाल्लं तरी चालेल असं काय नाही. हे कसं मुंबईला मिळत नाही ना, मी पटकन. आज इलेक्ट्रिसिटीचं काम चालू आहे. इलेक्ट्रिक. ते का आंब्याची पार्टी? आता आंब्याची पार्टी. आपण रायवल आंबे आणलेले ना रत्नागिरीतून. ते आता ते चुपायचे आहेत पण ते कसे आतमध्ये खराब असतात म्हणजे बघायला लागतात ना. हे आपल्याला त्या बाईने तर आधीच फसवला. हा एक खराब आंबा पहिलाच आहे. हे बघ असं आंबे कसे बघून घेतले पाहिजे. आणि आपण कसं गाडीवर होतो ना, पण पटकन आपण घेतले, बघून नाही घेतले. 150 रुपये डझन दिले ना ते. 150 रुपये डझन दिले. हे रस असतात ना आंब्याचे. हे रसवाले हे चुकून खायचे. काय घेऊन आला? काय घेऊन आला? चॉकलेट. आणि ह्याच्यासाठी एवढे लांब गेलात तुम्ही? आंबा घेतलेला आहे आपण. खाऊन बघूया. मस्त वेगळं लागतं माहिती मम्मी. एकदम मस्त रशीला आंब सारखा. तेच रायवल आंबेच खायचे कधी पण. खाऊन बघ आर्मी. कसं वाटतंय? चांगलं आहे ना? काव्याचं ते काव्या खा. पाहिली ते नाही काय माहिती कसले दोन खराब. पाहिली ते नाही वेगळे वेगळे पायरीचे नाही ते. पायरीचे नाही. एक खाऊन बघा. सर्व खावा सर्व खावा. तुमच्याकडची आहे. एक खाऊन बघा. मग तुझ्या स्वतःसाठी बाई तू एकटा एक खा. बघ ना. आम्ही बघा काय घ्यायला आलो. ह्याला काय म्हणतात काव्या? कोयती. कोयती. आणि ह्याच्याने काय करणार आम्ही? झाड तोडणार. पाठची ती केळी तोडली आहे ना आमची, ती तोडणार आहे ना. हा अरे ही केळी आहे, त्याची भाजी करतात, ती पिकतील. मी ना बघितलं हे केळी आता. बघूया त्याचं वजन असेल ना. त्याला गॅस साईडला. एक देतो तो असं का नाही. हे बघ असं ना पटकन असं मारायचं. हा अरे पटकन सुटतं ना. हा त्या झाड आहे म्हणून तशी पटकन मारायचं. मार.
जोरात मारावी लागते दादा, म्हणजे सुटत नाही. मार. अच्छा. बघा मला काव्य शिकवते कसं मारायचं, फक्त तुम्ही लांब राहा. आमची चांगली सुटली. निंजा टेक्निक. नाही सुटली तर दोनदा मारावी लागते. जो देखेगा तो करेगा. आता बघा एवढं सर्व काढलं, एवढं सर्व हे सर्व निघालं एवढं. आता हे बघा आमचं केळी बघा इकडे आहे. आता हा मस्त पिकला असतं ना काव्या. हा इकडे आहे ना एवढा. हा तुटणार नाही लगेच. हे बघ मुंग्या बिंग्या बघ किती आहेत त्याला, आहे ना. हे किती मजबूत आहे बघ, जाड आहे ना एकदम. यस. असे जे जे पानं राहिले आहेत ते सर्व काढायला हवीत. तर त्या साईडला बघायचं. मस्त खायला झाली असती. आता ते काय पिकणार काय खराब होतील. आता हा 1 महिना झाला ना की पुढच्या महिन्यात 5-10 दिवसांनी ना पिकेल. हां ते मस्त खायला भेटेल. नाही हे त्याला चिक बिक असेल हाताला लागेल, सोड दे. ते काय घेतलं आपण, एक काव्य आहे चिक पडते बघा ना. ह्याची भाजी होईल. आणि हे आरामात असं पकड, धार यायला आरामात पकड. इकडे बघा केळी बघा केवढे निघालेत. हे बघ, जय बजरंगबली. चला जाऊया आपण केळी विकायला. आमच्या पहिलं स्टोर खोलणार आहे. स्टोअर कसला? हे जा नको बाबा, बनाना स्टोर. हे बघा हे काय घेतलं आम्ही. हे जवळा भात पूर्ण बघा प्लेन आहे ना, भरलेला आहे ना. ए बुबू, ए दुसरा कडे आहे. यू यू यू. तुझ्या पाठी आहे बघ. हे माझ्या पाठी आहे बाबू. मला भीती वाटते. हवा हा खावा. अरे तो त्याच्यातला खायला जातो, तेच कळत नाही. मग त्याच्यातला खायला सर्वातला हवा थोडा थोडा. हॅला जा तिकडे खायला जा, त्या साईडला खायला जा. तिला बोला असं. हा बघ केवढा छोटूच आहे. कोणी सोडलाय ना. पिटबुल आहे तो. नाही तो पिटबुल नाही आहे, तो खरं पिटबुल आहे. आम्ही असंच आलोय वॉकिंगला. ए तो पिटबुल आहे. पण असं चांगलं नाही वाटत ना मी कचरा. आता कुठे जाणार, रेल्वे स्टेशन. वॉकिंग बघायचंय ना तुम्हाला. आम्ही वॉकिंग करायला आलोय. वॉकिंग चल सुजल. तो पिटबुल आहे. शट अप. तुला काय माहिती, मला सगळं डॉग ब्रीडचे नाव माहिती. आणि बघायला ह्याचं काय सॉल्युशन काढू शकतो मम्मी? एक इथे डब्बा ठेवायला पाहिजे कुठेतरी कचऱ्यासाठी. कारण हे चांगलं नाही वाटत. माणसं येऊन असे रस्त्याच्या बाहेर फेकतात ना सर्व. हे तेच ना, किती कचरा झालाय बघ. सगळीकडे आपलं आणून फेकतात आहे ना. इकडे डस्टबिन असलं पाहिजे, मोठे सर्व डस्टबिन. पाहिजे. पण डस्टबिन ठेवलं की मग कचऱ्याची गाडी ठेवायला लागते. मुंबईला कसा महानगरपालिका असते, BMC असते, उचलायला येते. मग इकडे माणसं नाहीत ना. गावी काय करतात माणसं, जाळतात ना. हा घरगुती माणसं चूल असते ना, चुलीमध्ये प्लास्टिक जाळतात. चूल पेटवायला मदत होते हा प्लास्टिकने. आता आम्ही बघा चालत चालत कुठे आलो. हे आलं आमच्या समोर रेल्वे स्टेशन है ना. रत्नागिरी रेल्वे स्टेशन. आता आपण कुठे बसलोय? हॉटेलमध्ये. कॅन्टीन. कोकण रेल्वे. आपलं रत्नागिरीचं रेल्वे स्टेशनचं. तिकडे कॅन्टीनमध्ये आम्ही नाश्ता करायला. आम्ही शॉर्टकटमध्ये रस्ता दाखवायला आलो ना ताईलानी. मग जरा पुढे पुढे आलो. पटकन ते तू बोलला ना कॅन्टीनमध्ये जाऊया काय, म्हणून बोला नाश्ता करायला बसूया. आम्ही सर्व बसलेलो आहे बघा. हा कारण घरी आमच्या आहे ना 7 वाजता लाईट येणार आहे. लाईट गेली आहे, लाईटचा प्रॉब्लेम झालाय. तर आम्ही बाहेरच नाश्ता करणार आहे. हा ऑर्डर दिली की ऑर्डर येईल ना. हा एकच मागवलं ना. हां हे व्हेज थाली मागवली आणि व्हेज बिर्याणी पण मागवली आहे. तर काय काय आयटम याच्यात? पापड, डाळ, भात, भाजी, लोणचा, डाळ आणि 2 चपात्या. एकदम गावत्यासारखं. गावठी. हे काय आणलंय? एक दे इकडे.
हे तुम्ही दोघं शेअरिंग मध्ये खाऊ आणि काव्य आणि त्यांना पण दे. खा ताई. हे कसं आहे दाखव. हे वरचं एक काढ आणि एक खोल. ते एक खोल त्या साईडून खोल. मेयोनीज आहे, टमॅटो आणि काकडी. खाल्लं नको घे घे. नाही आवडत कॅचअप टाकणार याला. ताईला दे मग. आम्ही टोस्टवाला खातो असं नाही खात. मला आवडत नाही सँडविच आवडत. हां मम्मी नाही. एक सर्व येते. हे काय मागवलं आपण? व्हेज बिर्याणी. हे सर्वांनी शेअर करून बघूया. आवडली तर आपण अजून घेऊया. हा प्लेट काय घे आता. एक प्लेट माग ना. मी बोलू का? जागे जा. आता इकडे मागवलं सँडविच पण मागवलं. काव्याला पण दे. काव्याच्या समोर पण Patties. पॅटीज आणि ते सँडविच. इकडे आमची इव्हिनिंगची पार्टी चालू आहे. ह्याच्या मी 2 भाग करणार आहे. आलो होतो वॉक करायला आणि काय चाललंय बघा. हे वडे इकडे कोण नाही खाणार आहे. हे वडे तिकडे दोघांना आहे. ते काव्याला एक आहे आणि मम्मीला एक आहे. खाशील काव्या? तुम्हाला काय घेतला? मला बाद झाला. मला वडा. अगं ते फ्लावर आहे तो. झाली आमची वॉकिंगला भारी पडायची का झाली. हा फ्लावर आहे. सर्व थाली झालेली आहे. काव्य शेवटला राहील. सर्वात इकडे रिकमेंडेड जर रत्नागिरी कॅन्टीनमध्ये आला तर ही 70 रुपयाची ही थाली घ्या. आहे ना मम्मी? होय होय. एकदम मस्त घरात कसा कधी. 70 रुपयाची थाली. आमची बिर्याणी 100 रुपये, वडा 10 रुपये, वडापाव 15 रुपये, सँडविच 30 रुपये, ते पाणीचे बॉटल 15 रुपये. असे टोटल 410 रुपये झाले. पण एकदम वर्थ आहे. हे चांगलं आहे 70 रुपयात. हे मस्त हे आवडलं. खाली मागायची. आणि आम्हाला बिर्याणीची पण टेस्ट आवडली. चांगली मीडियम आहे ना. चला जाऊया. काव्या तू आली होती इकडे. काव्याला मेन सीट दिलेली आहे बघ. रत्नागिरी प्लॅटफॉर्म पण अपडेट होतोय ना सर्व. चला रत्नागिरी टू मुंबई. जाऊया मुंबईला. नाही म्हणतो. झालं ना आपलं संध्याकाळचा नाश्ता. मस्त. थोडीशी पार्टी झाली आमची. आता आम्ही चाललो घरी. बाय बाय. आता इव्हनिंगमध्ये बघा कसं दिसतं सर्व ढग. एवढा कसं पाहिजे काय कोणत्या ढगाचा आकार काय त्या? आकार कसा आहे हे कोण? कुठला तरी हे असं आहे. खारुताई उडी मारती आहे. चला पाटी गाडी आली. आणि शेपटी व पाटी. ती त्रिमूर्ती कुठे गेले? चला असं पकडलाय आणि शेपटी. पुढे पडशील कचऱ्यात. हा हा तसंच.